Hi friends, hi students, welcome to the online classes. Today we have started the science and technology for the standard ninth. Firstly, we have introduced which chapters are included in this textbook and which parts can divided by these all chapters. तुमचं सर्वांचं शैक्षणिक वर्ष 20मध्ये खूप अभिनंदन. आपल्याला ऑनलाईन क्लासेस चालू करायचे आहेत, ऑनलाईन लेक्चर्स होणार आहेत. त्याच्यामध्ये आज आपण 9वीचा सिलेबस सुरू करत आहोत. आपल्याला 9वीच्या पुस्तकामध्ये एकूण 18 चॅप्टर्स 18 चॅप्टर्सचे आहेत. दॅट 18 चॅप्टर्स कॅन डिवायडेड बाय द टू पार्ट्स, चॅप्टर नंबर 1st to 10th and 11th to 18th. Today we have studied the chapter number 1st, laws of motion. Which part or which points are studied in the chapters? In which first is the motion, second distance and displacement, third acceleration, fourth Newton's law of motions and related equation. आता आपण सुरुवात करण्याआधी मोशन कशाला म्हणायचं ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. मोशन आपल्या सभोवताली कसं घडतं ते आपण बघणार आहोत. फर्स्ट टॉपिक इज द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट. In which of the following example can you since motions, how will you explain presence and absence of the motion? आता काही आपल्याला एक्झाम्पल दिलेत, रिकॉल करायचं आपल्याला की इथे मोशन होते किंवा नाही, आहे किंवा नाही, प्रेझन्स ऑर ॲब्सेन्स वी हॅव आयडेंटिफाय बाय युजिंग द सम कॅरेक्टरिस्टिक. अँड फर्स्ट एक्झाम्पल इज द फ्लाईट ऑफ बर्ड, पक्षाचं उडणं. तर हे मोशन होतं किंवा नाही? ओ येस, दिस इज द मोशन बिकॉज दे कॅन मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस. म्हणजे आपण काय केलं तर त्याच्या सराउंडिंगमध्ये असणाऱ्या वस्तूशी आपण कम्पेअर केलं. जर बदल होत असेल इट टेक्स प्लेस द मोशन, नसेल दट इज ॲब्सेंट द मोशन. फर्स्ट जे आहे इट इज द एक्झाम्पल ऑफ मोशन. मग फर्स्ट इज मोशन एक्झाम्पल. सेकंड स्टेशनरी ऑब्जेक्ट, स्टेशनरी ट्रेन. स्टेशनरी ऑब्जेक्ट दिस इज द स्टेशनरी ट्रेन. जर ट्रेन स्थिर आहे तर मोशन होते का? इथे नाही होणार, कारण सराउंडिंग विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग दे आर प्लेस इन रेस्ट पोझिशन, म्हणजे इथे मोशन होत नाही. म्हणजे सेकंड एक्झाम्पल आपलं मोशनचं नाही आहे. थर्ड लिव्स फ्लाइंग थ्रू द एअर, हवेमध्ये उडणारं पान. मग पान जर हवेत उडत असेल तर पानामध्ये बदल होत असेल, that leaves can go from one place to another place, means it takes place the motion. Then fourth example, a stone laying on a hill. जी टेकडी असेल, टेकडीवरून येणारं जे दगड असेल, स्टोन असेल, ते सुद्धा त्याची जागा चेंज करतं, म्हणजे दिस द एक्झाम्पल ऑफ मोशन. मग आपण मोशन होते किंवा नाही, प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स ऑफ मोशन्स वी हॅव आयडेंटिफाय by using the some characteristic. We have seen the motion of several objects every day. Sometimes we cannot be see motions of an object directly, as in the case of the breeze. Can you list other example of the motion beside given here? आता बघा, आपण काही ऑब्जेक्टमध्ये होणारे मोशन जे आहे बघू शकतो, काहींमध्ये बघू शकत नाही. मीन्स द मोशन can takes place in our surrounding, we have seen every day, every moment, but some object can move but we cannot be seen. Means मग आता तुम्हाला काय करायचं, इथे एक लिस्ट बनवायची की आपल्या सभोवताली होणाऱ्या वस्तूंमध्ये, ऑब्जेक्टमध्ये मोशन आहे, पण ती दिसते काही ठिकाणी. एक चार्ट असेल आपलं व्हिज्युअलाइज, सेकंड आहे जे आपल्याला दिसत नाही ॲब्सेन्समध्ये, त्या गोष्टी बघायच्या आहेत. त्यानंतर थिंक अबाउट इट. यू आर ट्रॅव्हलिंग इन अ बस, इज द पर्सन सिटिंग नेक्स्ट टू यू इन मोशन. आपल्या जवळपास, आपल्या जवळ आपण जर ट्रॅव्हलिंग करतोय, आपल्या जवळ बसलेला व्यक्ती आहे, त्याच्यामध्ये मोशन होते का? जर दोघंही वस्तू सोबत असतील, दोघे व्यक्ती सोबत असतील तर आपण मोशन घडले असं म्हणू शकत नाही. पण विथ रिस्पेक्ट टू जर सराउंडिंग विचार केला तर त्याच्यामध्ये मोशन घडते. म्हणजे इथे काही कॅरेक्टरिस्टिक आहेत. दोज कॅरेक्टरिस्टिक आर व्हेरी इम्पॉर्टंट टू आयडेंटिफाय the takes place of motion or presence or absence of motion.
Then what do you take into the consideration to decide if an object is moving or not? कसं ओळखायचं मग एखादी वस्तू मुव्हेबल आहे, मोशनमध्ये आहे किंवा नाही? हाऊ कॅन आयडेंटिफाय? That's why we have studied the different things to identify the takes place of motion or presence of motion. How can identify? That identify by using the surrounding. सभोवताली असणाऱ्या घटकांचा आधार घेऊन आपण त्याला ओळखतो. It takes place the motion means presence of motion or absence of motion. Then we have studied the two main things, main point. This is the displacement and distance. Firstly, we have introduced what is the distance and displacement by using the some example. You can hear एक example A बघा, एक रूप दोरा दिला बघा आपल्याला आणि याचे एक इरेग्युलर शेप आहे आणि जर समजा आपल्याला A to B पॉईंट मधलं डिस्टन्स जर मोजायचं असेल तर आपल्याला दोन वे आहेत, दोन पद्धती आहेत. पहिली जी आहे डायरेक्टली आपण ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये बदल झाला आहे ते आपण बघू शकतो आणि दुसरी जी आहे मधली डॉटेड लाईनची बघा. दोन वे आहेत आयडेंटिफिकेशनसाठी. म्हणजे आपण एक ॲक्च्युअल पाथने जाऊ शकतो आणि दुसरा एक शॉर्टकट आहे, मिनिमम डिस्टन्स झालं. ह्या दोघी टर्म वेगवेगळ्या आहेत. सेकंड एक्झाम्पल दिलं बघा इथे आणखी शीतल अँड प्रशांत हाऊस दिला आहे आणि त्याला जायचं आहे स्कूलमध्ये. इट्स द ॲक्च्युअल पाथ कुठे आहे मग पाथ ए इट्स ट्रॅव्हल द 500 मीटर डिस्टन्स अँड कम्स टू द गीताज हाऊस. आफ्टर दॅट पाथ बी 1200 मीटर डिस्टन्स ट्रॅव्हल अँड गोज टू द स्कूल. दिस इज द ॲक्च्युअल पाथ. म्हणजे हा झाला आपला ॲक्च्युअल पाथ. पण आपल्याकडे काय असतं, बऱ्याच वेळेस आपण शॉर्टकट वापरतो. मग इथून जर डायरेक्टली या शीतलच्या हाऊसपासून स्कूलचं डिस्टन्स किती आहे, ओनली 1300 मीटर डिस्टन्स. दिस इज द शॉर्टर डिस्टन्स, दिस इज द लॉंगर डिस्टन्स, बट दिस इज द ॲक्च्युअल पाथ. दिस इज द ॲक्च्युअल पाथ. मग आता ॲक्च्युअल पाथ आणि मिनिमम डिस्टन्स ह्या दोन गोष्टींचा विचार करून आपल्याला दोन डेफिनेशन तयार करायचे आहेत, दोन टर्म बनवायच्या आहेत. एक डिस्टन्स, दुसरं डिस्प्लेसमेंट. वी हॅव स्टडीड द प्रॉपर डेफिनेशन ऑफ डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. You can see here, this is very important. First, distance. What is the distance? Distance is a length of actual path traveled by an object in motion while going from one point to the another. म्हणजे आपण जर बघितलं त्या पर्सनला होमपासून घरापासून तर स्कूल पण जाण्यासाठी जर ॲक्च्युअल पाथ ट्रॅव्हल करणार असेल means they can travel the actual length or actual path from one place to the another place, or they are also called as the starting point to the finishing point. This is the actual path असेल त्याला आपण काय म्हणायचं, distance. Second, wherever. What is the displacement? Displacement is the minimum distance between the starting point and finishing point. म्हणजे आता जर आपण याचं ऑब्झर्वेशन केलं या ठिकाणी तर हे झालं डिस्टन्स प्रशांतच्या होमपासून पाथ ए पाथ बी. दिस इज द डिस्टन्स. हे काय झालं आपलं डिस्टन्स, हे झालं डिस्टन्स आणि हे काय झालं आपलं डिस्प्लेसमेंट, मिनिमम डिस्टन्स. मीन्स वी हॅव आयडेंटिफाय ऑर वी हॅव studied the 2 point. One is the distance and displacement. Distance means the actual path. We can also give the information regarding the distance and displacement. If you see the first example here, आता हा सर्कल जो आहे ह्या सर्कलमध्ये एक पॉईंट दिला बघा, ए पॉईंट. ए पॉईंटपासून सपोज वी हॅव कन्सिडर ॲज अ मॅरेथॉन. आपण मॅरेथॉनचा एक पार्ट असेल किंवा त्याला आपण एक रनिंग ट्रॅक आहे असं पण कन्सिडर केलं तर रनिंग ट्रॅकमध्ये एक पर्सन इथून ए पासून गेला आणि परत एपर्यंतच आला. इट्स ट्रॅव्हल द 300 मीटर डिस्टन्स. त्याने 300 मीटर डिस्टन्स ट्रॅव्हल केलं असेल. बट जर मी असं विचारलं व्हॉट इज मीन बाय डिस्प्लेसमेंट, विच इज द डिस्प्लेसमेंट, किती असेल, तर याचं स्टार्टिंग पॉईंट पण एच होता, फिनिशिंग पॉईंट पण एच आहे, तर याचं डिस्प्लेसमेंट काय असू शकतं, 0. मग ह्याच्यावरनं वी हॅव स्टडीड द सम डिफरंट एक्झाम्पल ऑर डिफरंट प्रॉपर्टीज फॉर द डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. सेकंड एक्झाम्पल जर आपण घेतलं इथे बघा, एक कार दिलेली आहे. दॅट कार कॅन ट्रॅव्हल फ्रॉम पी टू क्यू पॉईंट. इज ट्रॅव्हल 360 मीटर डिस्टन्स. Again they can come back to the P position. What is the actual distance? We have multiply by 2. इथे ॲक्च्युअल डिस्टन्स मिळेल
पण मग जर मी विचारलं डिस्प्लेसमेंट किती असेल तर आपण ते किती असू शकतं 0 सांगणार, कारण स्टार्टिंग अँड फिनिशिंग पॉईंट जर सेम असेल तर डिस्प्लेसमेंट हे 0 असू शकतं. दॅट्स वाय इट्स गिव्स व्हेरी इम्पॉर्टंट लाईन. Even if the displacement of object is 0, the actual distance traveled by it may not be 0. म्हणजे जर समजा एखाद्या ऑब्जेक्टने डिस्टन्स ट्रॅव्हल केलं तिथे डिस्प्लेसमेंट 0 असेल पण डिस्टन्स हे 0 नसू शकतं. ओके, सगळं जे तुम्हाला टिक करून दिलेलं आहे तेवढा भाग तुमच्या नोटबुकमध्ये राईट करायचा आहे. We have studied the second topic, speed and velocity. What is the speed and what is the velocity? After that, just recall some basic part regarding the physical condition, physical quantities. First, what are vector and scalar? I think that two terms we have already learned in previous standard 7th or 8th. What is the vector and scalar? सदिश आणि अदिश राशी असं तुम्ही अभ्यासलं असेल. The vector quantity means those quantity are represent in a magnitude as well as direction. Means it requires the two different conditions, two different physical quantities, direction as well as magnitude. And second जे आहे scalar quantity. Scalar quantity is only represent in a magnitude. It does not require the direction. For example, time. टाईमसाठी आपण डायरेक्शन मोजत नाही, फक्त नंबर मोजतो. 10 o'clock, 5 o'clock. आपण म्हणत नाही 10 o'clock इन राईट डायरेक्शन, लेफ्ट डायरेक्शन, लाईक दिस. म्हणजे मग जिथे फक्त मॅग्निट्यूड असेल तिथे स्केलर आणि व्हेक्टर. जसं की आपला फॉर एक्झाम्पल स्पीड असेल तर कुठल्या डायरेक्शनला आहे ते पण माहिती पाहिजे, कुठे आहे ते पण माहिती पाहिजे, किती वेळ किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं हे पण माहिती पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी जसं डिस्टन्स झालं त्यासाठी आपण लेफ्ट साईडला 10 किलोमीटर, राईट साईडला 10 किलोमीटर असं म्हणू शकतो. म्हणजे मग व्हेक्टर आणि स्केलर क्वांटिटी महत्त्वाच्या आहेत. सेकंड, विच ऑफ द क्वांटिटीज डिस्टन्स, स्पीड, व्हेलॉसिटी, टाईम अँड डिस्प्लेसमेंट आर द स्केलर, विच ऑफ द व्हेक्टर. हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये आयडेंटिफाय करायचं आहे. मी दिलेल्या माहितीनुसार की कुठलं क्वांटिटीजसाठी मॅग्निट्यूड आणि टाईम लागेल, कोणासाठी फक्त मॅग्निट्यूड पाहिजे असेल त्याच्या बेसवरती. ओके, वी हॅव स्टडीड द नेक्स्ट टॉपिक, स्पीड. जसं की आपण इथून एखाद्या गावाला गेलो, नाशिक गेलो समजा इथून, तर आपण सहज म्हणतो की इतक्या स्पीडने, 40च्या स्पीडने, 100च्या स्पीडने आम्ही नाशिकला आलो, 120च्या स्पीडने नाशिकला आलो. तर त्या ठिकाणी इट्स रिक्वायर द टू डिफरंट थिंग्स. वन इज द टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल अँड टाईम रिक्वायरमेंट. मग स्पीडसाठी दोन गोष्टी पाहिजे. एक तर आपलं ट्रॅव्हल डिस्टन्स माहिती पाहिजे, दुसरं टाईम रिक्वायरमेंट माहिती पाहिजे, किती वेळ लागला ते माहिती पाहिजे. मग ह्या दोन गोष्टींचा जर आपण विचार केला तर स्पीडसाठी काय पाहिजे, डिस्टन्स ट्रॅव्हल्स, टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल डिवायडेड बाय टोटल टाईम टेकन. मीन्स दिस एक्झाम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट. यू कॅन राईट इन अवर नोटबुक. सेकंड, व्हेलॉसिटी कशाला म्हणायचं मग, तर डिस्टन्स जे बघा, तर स्पीड हे डिस्टन्ससाठी असतं आणि व्हेलॉसिटीसाठी काय पाहिजे तर डिस्प्लेसमेंट. बिकॉज व्हेलॉसिटी जे आहे, एनी ऑब्जेक्ट कॅन मूव्ह इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन. एका सरळ दिशेमध्ये, सरळ रेषेमध्ये जर जात असेल तर आपण व्हेलॉसिटी काढतो. मग त्यासाठी काय पाहिजे डिस्प्लेसमेंट. मग आपल्याला सेकंड डेफिनेशन दिली बघा व्हेलॉसिटीचं, द डिस्टन्स ट्रॅव्हल इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन बाय अन ऑब्जेक्ट इन युनिट टाईम इज कॉल्ड ॲज व्हेलॉसिटी. एका विशिष्ट कालावधीमध्ये विशिष्ट दिशेला जर एखाद्या वस्तूने जर मोशन केली असेल, ट्रॅव्हल झालं असेल, त्याला आपण काय म्हणतो व्हेलॉसिटी. हिअर युनिट ऑफ टाईम जे आहे आपण वेगवेगळं मानू शकतो. जर शॉर्टर डिस्टन्स असेल तर आपण 1 सेकंड, 1 मिनिट, 1 हवर एक्सेट्रा. इफ लार्ज असेल तर वी हॅव यूज द 1 इयर ऑल्सो. सेकंड डेफिनेशन, द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर इन युनिट टाईम इज कॉल्ड ॲज व्हेलॉसिटी. इज व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन. यू कॅन लर्न इन व्हेरी इझी. द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर इन unit time, this is the velocity. It gives the formula also, velocity equals to displacement upon a time. We have created the definition of speed also. The distance that travel in per unit time are called as speed. फक्त इथे डिस्प्लेसमेंटच्या ऐवजी जर डिस्टन्स तुम्ही फिल केलं तुम्हाला स्पीडची डेफिनेशन सुद्धा तयार करता येईल. कारण स्पीडसाठी पाहिजे डिस्टन्स आणि व्हेलॉसिटीसाठी पाहिजे आपल्याला डिस्प्लेसमेंट. दोघं डेफिनेशन क्रिएट करा, नोटबुकमध्ये राईट करा.
Okay, always remember some things. The unit of speed and velocity are same. Why same? Because स्पीडसाठी सुद्धा काय पाहिजे, डिस्टन्स, आणि व्हेलॉसिटीसाठी सुद्धा काय पाहिजे, डिस्टन्स. म्हणजे डिस्टन्स सुद्धा आपण मोजणार मीटरमध्ये किंवा सेंटीमीटरमध्ये, आणि डिस्प्लेसमेंट सुद्धा मोजणार मीटर किंवा सेंटीमीटरमध्ये. दॅट्स वाय द युनिट ऑफ स्पीड ॲज वेल ॲज व्हेलॉसिटी इज सेम. मग काय असेल त्याचं एस आय युनिट? तर एस आय युनिट आहे मीटर पर सेकंड, बिकॉज ट्रॅव्हल डिस्टन्स मीटरमध्ये मोजणार आणि त्याचं जे टाईम असेल ते सेकंडमध्ये मोजणार, म्हणजे मीटर पर सेकंड, मीटर पर सेकंड. त्यानंतर सी जी एस छोटं काय असेल तर मीटरचं छोटं असेल सेंटीमीटर, आणि इकडे सेकंडच असेल युनिटसाठी. मग सी जी एस युनिट काय झालं मग, तर सेंटीमीटर पर सेकंड. स्पीड इज रिलेटेड टू द डिस्टन्स अँड व्हेलॉसिटी इज रिलेटेड टू द डिस्प्लेसमेंट. वी ऑलरेडी लर्न. आपल्याला माहिती आहे की स्पीड कोणावर डिपेंड असतं, डिस्टन्ससाठी, आणि व्हेलॉसिटी डिस्प्लेसमेंटसाठी. इट्स व्हेरी इझी. थर्ड पॉईंट आहे, इफ द मोशन इज अलॉंग अ स्ट्रेट लाईन द व्हॅल्यू ऑफ स्पीड अँड व्हेलॉसिटी आर सेम. जर एखादी वस्तू एका सरळ रेषेमध्ये जात असेल तर इथला स्पीड आणि व्हेलॉसिटी दोघं सेम असू शकतात. कारण स्पीडसाठी आपण कसाही वळणाचा असेल रस्ता तरी चालेल, ठीक आहे, पण डिस्प्लेसमेंटसाठी स्ट्रेट लाईनच पाहिजे. पण एखादा ऑब्जेक्ट आहे ते एका स्ट्रेट लाईनने जात असेल तर दोघं ठिकाणचं डिस्टन्स ॲज वेल ॲज डिस्प्लेसमेंट सेम असू शकतं, और अदरवाईज मे बी डिफरंट, वेगळंसुद्धा असू शकतं. आणि व्हेलॉसिटी इज द डिस्प्लेसमेंट दॅट ऑकर इन युनिट टाईम. आणखी एक डेफिनेशन पण दिली की व्हेलॉसिटी कशाला म्हणायचं, तर डिस्प्लेसमेंट आर ऑकर इन अ युनिट टाईम. एका विशिष्ट कालावधीमध्ये होणारं डिस्प्लेसमेंट असेल, विस्थापन असेल, त्याला आपण काय म्हणू शकतो, व्हेलॉसिटी असं म्हटलं जातं. ओके, थँक्यू. आज आपण इथे थांबूया.